आता परत इकडे राईट साईडला बघा, इकडे राईट साईडला बघा खाली काय मस्त ना काजल. ते शूटिंग करतो आपण तसं आहे ना ते बरोबर आहे काय. आणि एक रिझन आहे की आमची अॅनिव्हर्सरी पण आहे ना एंगेजमेंटची, त्यासाठी पण थोडंसं. हे सोयाबीन आहे का कसलं वेगळं आयटम आहे? मंचुरियन. काजलचा अर्धा जेवण खाऊन झालेला आहे, मागून खाऊन झालेला आहे. आणि आम्हाला टेस्ट बघायची होती कशी आहे म्हणून आम्ही मागवलं आणि टेस्ट चांगली लागली. तर इकडे आम्ही काय मागवलं होतं मम्मी? हे व्हेज बिर्याणी मागवली होती, ती दोघात खाली माझ्यासाठी ठेवलेली आहे. टेस्ट एकदम चांगली आहे ना, एकदम भारी. तर व्हेज बिर्याणी नंतर आपण काय मागवलं परत? पनीर बिर्याणी. पुलाव मागितलाय. पनीर पुलाव मागितलाय आणि दहीचा एक पॅकेट मम्मीसाठी. मम्मी खाते बघा. आवडलं तुला? मी हे आवडलं. कांदा लिंबू टेस्टला एकदम चांगला ना. काल आता कुठे नवीन आलेलं आयटम पनीर पुलाव. पनीर वरतून पण टाकलेलं आहे ना सर्व. खोल आता ते खोल बघूया. मम्मीला पण ते थोडंसं टेस्टला खाशील ना मम्मी? बघूया पॅकिंग बघ ना ह्याची पॅकिंग. आणि परत काय आलं ते दाखव. दोन्ही चमचे काढ. ते कसं कांदा लिंबू आणि ओके बंद करे. हे कांदा लिंबू पण खायचं ना एक्स्ट्रा प्लेट ना. दही नाही आणला ना. अरे हा दही विसरला. वा बघा कसं दिसायला छान आहे ना. प्लेटमध्ये कर अर्धा भाग कर होत त्याच्यात म्हणजे दिसेल आपल्याला कसं आहे ना. ते आतून वेगळं असतं ना कधी कधी. बिर्याणी म्हणजे त्याच्या खाली लेअर होती है ना. हे पुलाव म्हणजे सर्व मिक्स आहे ना. पूर्ण मिक्स. चला आता हे सर्व आम्ही खाणार आहे आणि तुम्ही सुद्धा या आमच्या बरोबर खायला. कोणाच्या तोंडात पाणी सुटलंय? माझ्या मम्मीला दे. इकडे असणारा उभा आहे त्याच्या तोंडाला पाणी सुटलंय. बस आधी बस. चला काजल ते खाऊन टाक. ते प्लेटमध्ये घेतलं ते खाय, बाकी मी खातो. चला आता आम्ही खातो. चला हे काय हातात काय घेतलंय? हे बघ काय घेतलंय. एनर्जी ड्रिंक. पी असं कधी मध्ये एनर्जी कमी वाटली तर असं पियायचं ना. मीच नाही प्यायचं, सर्वांनी प्यायचं. हो सर्वांनी. तिला प्यायला ना पहिला म्हणून. संध्याकाळचं चांगलं वाटतंय ना. काय कुठे फिरताय तुम्ही? आता समोर बघ समोर. मस्त ना. बापरे लय भारी. एक नंबर. मध्ये फाउंटन दिसतंय ना मोठा. फवारा बघ. आता तुमच्या राईट साईडला बघितलं ना सर्व हे आहे. आता परत इकडे राईट साईडला बघा, इकडे राईट साईडला बघा खाली काय खाली मस्त ना काजल. मस्त. ते शूटिंग करतो आपण तसं आहे ना ते. आता हे उजेडातून दिसत नाही असं. खाली भुयारासारखं. मम्मी ह्याची मजा नाही, संध्याकाळीच असते अशी. लाईट्समुळे. हां लाईट्स. आता परत एक वेगळं लय मस्त आहे. कारंजे उडत आहेत. शॉवर येईल बघ पुढे आल्यावरती. मम्मीला आणि काजलला इव्हनिंग वॉकला आणलेला आहे. मस्त ना. बसता का बोटीत? बोटी चालू नाहीत ना. नाही. नको नाही पण चालूच नाही. बंद. किती बोटी लावलेली आहेत. बाबूसाठी टोपी घेतली. ही घेतली. अजून व्हरायटी. ही व्हरायटी आहे. मस्त मस्त. आणि पिंक कलरची छान दिसते. कोणत्या पण ड्रेसवर येईल ना. हा ही वाली ना. झालं. कुठे आला होता? गोपी तलाव. काय वॉक करायला?
वखत झालं आमचं तलाव चाललं. बघायला आलेलो. तलाव भरपूर बघायला मोठा आहे. आलेलो. भरपूर मोठा आहे आणि सगळं सगळं म्हणजे बघण्यासारखं आहे. हा. खूप मोठं आहे ना खूप फिरण्यासारखं. मोठा आहे. ये. ही आवडली या साईडला आहे. बरोबर हे आहे. आहे का ना भरपूर? आहे का हे बघ. नाही नाही ते नाटल्यावर होणार. ड्रेसवर आहे ना. एक्सेल आहे. झाली शॉपिंग हा. घेऊया का? काय शॉपिंग केली? कुर्ती घेतली. कुर्ती आणि कुर्ती आणि मम्मीला ओढणी घेतले 2. ओढण्या. हा. मला ओढणीशिवाय नाही जमत ना. हां कधी साडी घालायची सवय झालेली ना, साडी नेसायची. तर तसंच असं मला ते उघडं उघडं वाटतं. बरोबर आहे. हा, म्हणून. झोप आली मग जेवणार नाही ना? जेवणार. जेवणार मग आम्ही जेवणाला कधी नाही बोलत नाही. आलात वेलकम वेलकम. आरामात आरामात. शॉपिंगला करून घर आलो. आला. आपलं ते आपलंच घर ना. हा. किती पण बाहेर फिरलो तरी आपल्या घरीच येतो, तेव्हा समाधान वाटतं. मस्तपैकी. मस्तपैकी. चला या मॅडम आल्यात फिरून. आता मस्त टीव्ही बघणार आहेत ताणून. अरे नो सिग्नल काय येतं नेहमी? नाही जातात. एक वरचं चालू केलंयस? चालूच आहे. दोन्ही चालू आहे. ते कधी कधी मध्ये जातं. चांगले पैसे वसूल करता मी तुम्ही. मला आवडतो तारक मेहताचा उलटा चष्मा. लागला आहे बघ. आपलंच घर आहे. काय आपण जेवढे पैसे दिले आहेत, थोडासा का हो नाही मजा घ्यायची. आणि असा आरामदायक वाटतो ना. आता इथे बघा बाहेर टी व्ही बघायचा कार्यक्रम चालू आहे आणि मी इकडे संध्याकाळचा ब्रश करतो बघा इव्हनिंगचा. तुम्ही पण 2-3 वेळा ब्रश करायचा दिवसात. अभ्यास कसला चाललाय? त्याचा अभ्यास कसला चाललाय माहिती काय? कसला? काय मागवायचं आणि काय नाही मागवायचं झालंय. लाईट पेटव ना. आणि बसल्या बसल्या हाताच्या इकडे सर्व सर्व काय. कधी कधी काय एवढं ऑप्शन्स असतं ना, पण आमचं आता एक फिक्स आहे की सर्वात आधी बघा दात ब्रश करायचे 2-3 वेळा. लहान मुलं जर बघत असतील चॅनल है ना मम्मी, हा. कारण दाताचा प्रॉब्लेम ना, दात दुखायला लागले की डोक्यापर्यंत जातं. ते लय डेंजर असतं. त्या भीतीने तरी दात घासा. हा, दात घासून रात्री पण दात घासून झोपा आणि झोपायच्या आधी मिठाच्या गुळण्या करा. आणि आता मध्ये पण असं बाहेर गेलं तर फ्रेश वाटतं जरा है ना? हा. आपले ब्रिथिंग पण फ्रेश राहते हा. ते पण लक्षात ठेवा. जर त्यासाठी टंग क्लीन करायला हवं. हे मी आपल्या चॅनलवरच्या लहान मुलांना सांगतोय. काय म्हणजे काहीतरी अपडेट करतील ना. लहान इकडे मुलांनाच कशाला, मोठ्या मोठ्यांनी माणसांनी सुद्धा. आता इकडे आम्ही काय करतो माहिती का, इकडे तर फिक्स आहे. तुम्ही इकडे विचाराल की आम्ही कशासाठी आलो. आता इकडे मल्टिपल रिझन्स आहे ना काजल. आणि एक रिझन आहे की आमची अॅनिव्हर्सरी पण आहे ना एंगेजमेंटची, त्यासाठी पण थोडंसं. आणि बाकी आपले फॅमिली मेंबर कुठे काय आहे ते तुम्हाला नंतर नंतर सांगणार. सर्व सस्पेन्स. आता इकडे मागवतोय मी काहीतरी जेवण. तर मम्मी तुला काय पाहिजे? मला डाळ भात. दाल भात. काजल तुला? रोटी भाजी. हे सगळं आपण वेगवेगळं मागतोय ना, पण ते वाटून खाणार. हा सर्व. पण तुम्हाला सांगू कधी पण बघा ना अशा मेन्यू कार्ड मध्ये ना, आता बघा तुम्हाला इकडे मेन्यू कार्ड दाखवतो बघा. आमचं एवढं फिक्स आहे की आम्ही नॉनव्हेज नाही मागवणार आहे. तर नॉनव्हेज सेक्शन गेला. आता इकडे सूप आहे, पुलाव बिर्याणी आहे, स्पेशल पंजाबी डिशेस, पनीर डिशेस आणि स्पेशल डिशेस. तर जिकडे पण जाताना त्यांची एक स्पेशालिटी असते. तर इकडे बघा स्पेशल हॉटेलचे डिशेस आहेत. म्हणजे पनीरचे वेगवेगळे आहेत. लाईक पनीर बुर्जी, पनीर काजू, पनीर चीज, पनीर बटर, पनीर टिक्का, पनीर हंडी, पनीर कढाई, कोरमा, चटपट पालक, म्हणजे असं. पनीरचेच किती प्रकार आहेत. हा, आणि त्याच्यामध्ये एक टॉप मध्ये आहे की स्पेशल हॉटेलची पनीर स्पेशल आहे. तर आपण ती ऑर्डर करायची. कसं म्हणजे वेगळं काहीतरी. कारण पनीर हंडी, पनीर टिक्का हे सर्व आपण बाहेर खातोच ना. तर आम्ही आता ऑर्डर करतोय. काय ऑर्डर केले ते तुम्हाला मी दाखवतो. आणि इकडे आम्ही कोणता पिक्चर बघतोय? MS धोनी. हा, बाबूला मी टोपी घेतली आहे. टोपी घेतली बाबूला. इथे काय चालू काजल? होय. काजलचं पण काय, काजल व्हॉट्सअप वरती. कोणी आंघोळ घातली? काजल व्हॉट्सअप वरती आणि मम्मी ताई आणि बाबू बरोबर बोलते बघा. नाव आणि मी आता काय करतो तुम्हीच बघा. कोणी नाव घातलं तुला? तू कर पूर. इथे बघा अरेंजमेंट केलेली आहे.
सर्व गोष्टींची. ती म्हणे ही गेलीत कुठे, एवढ्या लांबून कुठे बोलतात आहेत. तर इथे बघा आमच्या ॲनिव्हर्सरी एंगेजमेंटच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी चालू आहे. हे काय मागवलं आपण? रोटी चपाती. रोटी, व्हेज क्लिअर सूप, त्यांचे स्पेशल हॉटेलची स्पेशल पनीर भाजी आणि प्लेन राईस, कारण मम्मीला राईस लागतं ना कधी कधी. कधी कधी नाही, रोजच लागतो. हो. आणि इथे काय आपण मागवलं आहे? हे सर्व प्लेट काजलसाठी कांदा, लिंबू. काजलला लिंबू आवडतंय ना. हा, लग्न झाल्यापासून ना लिंबू खायची सवय लागलेली आहे. सवय लागली आहे. लग्नाच्या आधी कांदा खाल्ला होता ना एक, हां त्याच्यातून कक्क होत होता, पण पप्पूनी पुरा तिला एक कांदा खावला. हां. चला आमच्या सर्व पार्टीमध्ये तुम्ही सुद्धा या, आणि तुम्हाला पण आम्ही पार्टी देणार आहे. 2 लोकेशन आम्ही ऑलरेडी सांगितलेले आहे तुम्हाला. तर आपण भाजी बघूया कशी आहे. चपात्या बघा केवढे. आता चपातीची प्राइस सांगायला हवी का नको? नाही सांगायला पाहिजे. ही 14 रुपयाची चपाती आहे एक चपाती. हां. आणि घरी अशा किती फेकल्या जातात चपात्या, बाहेर आल्यावर त्याची किंमत कळते. हां. पण आता पण क्वालिटी खूप चांगली आहे हॉटेलची आहे ना. भाजी बिजी भाज्या एकदम मस्त आहेत. आणि भाजी बघा ना, का दिसायलाच बघा, तोंडालाच पाणी सुटेल असं. हा, खाऊन तू बघितलेस मी. लय भारी. राईसची क्वालिटी पण बघा ना, राईस पण लांब आहेत ना एकदम. होय. तर पार्टीला तुम्ही सुद्धा या. तुमच्यातर्फे सर्वांतर्फे मी खातो. भाजी छानच. आउटस्टँडिंग. मस्त भाजी. आम्ही आता इकडे भाजीचं परत नाव काय ते सांगते ना. त्यांच्या हॉटेलची स्पेशल आहे ही. नाव काय म्हणजे हॉटेल स्पेशल आहे असं नाव आहे. आणि इकडे आम्ही अजून 3 रोटी मागवलेल्या आहेत आणि एक राईस, वेगळ्या प्रकारचा राईस मागवला आहे. कारण आम्ही अंदाजा घेतला, कारण सुरुवातीला जास्त का नाही मागवत, नाही तर फुकट नको जायला ना. आता एवढं बघा हे संपलं. आता हे मम्मीसाठी सूप मागवलंय, मम्मी आणि मी पियल है ना काजल. इथे बघा आम्ही परत 3 चपात्या ऑर्डर केल्या ना. हे बघा, ही एक मला एक, काजलला एक आणि मम्मीला एक. काय मम्मी? नाही, मला नाही आता. नाही. आणि ते काय आलंय? झालं. आणि अजून काय मागवलंय? ते तुम्ही काय मागितलं हे? मंचुरियन राईस. मंचुरियन हा. काजल खोल झाला बघ कसं दिसतंय, म्हणजे माहिती पडेल ना आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी कसं बनतं आणि कसं दिसतं. आणि मम्मीचं सूप आहे बघा, भाजी लय भारी आहे. है ना. त्या भाजीबरोबर असेच माणसं असेच अजून चपात्या ऑर्डर केले. हा. कसं वेस्ट नको झालं ना. मी कधी कधी आवडतं, कधी जेवता कधी नाही ना कांदा खायचा. कांदा आमचं सर्व संपलं बघा, है ना. वाव. मम्मी पण जराशी टेस्ट करेल. हा मम्मी, माझं झालेलं आहे. तरी पण थोडासा खाऊ शकते मी, एक चमचा. है ना. हे सोयाबीन आहे का कसला वेगळा आयटम आहे? मंचुरियन. ते खाऊन बघ काजल, ते एक चमचा खा जरा. तू खा चमचा, हे खाऊन बघ ना जरासं. म्हणजे प्रत्येकाला जी टेस्ट हवी तशी टेस्ट आहे, है ना. म्हणजे डिफरन्शिएट करू शकतो सर्व गोष्टी. वेगवेगळी पद्धत आहे एकदम. आणि टेस्ट पण आहे त्याला. तर व्हिडिओला एंड करायच्या अगोदर आम्ही तुम्हाला दाखवतो की आम्ही काय शॉपिंग केली होती, बरोबर. तर आमच्या इकडे लोकल मार्केटला आम्ही गेलो होतो, तिकडून काय काय शॉपिंग केली आहे तर ते दाखव. काजल तू दाखव काय घेतलेलं आहे, आणि मग मी तू दाखव काय घेतलेलं आहे. मी ओढणी घेतली, हे 2 घेतले. ओढणी अशीच म्हणजे घालायला ना. हा, असेच घालायला ड्रेसवर. ही एक व्हाईट कलरची घेतली आणि ही एक घेतली ती. अरे वा, छान. हे 2 ओढण्या घेतलेल्या आहेत मम्मीनी. चला, एक प्रोडक्ट मम्मीचा तर एक प्रोडक्ट काजलचा. काजल तू काय घेतलेला आहे? वा वा वा, कुर्ती आहे ना पूर्ण ही. ओके. आता मम्मीने काय घेतलेलं आहे? वाव. आता मम्मी तुम्हाला कधी नेक्स्ट टाइम घालून दिसणारच आहे सर्व, आहे ना ड्रेसेस. ओके. वा, हा कलर छान आहे. आता तुझं दाखवायच्या अगोदर बाबूचं दाखव काजल, काय घेतलेलं आपण. बाबूसाठी आपण काय घेतलंय? बाबूसाठी टोपी घेतली. हे बघा, वाव. टोपी आत फर यायला. छान छान. आणि तू काय घेतलं दाखव नेक्स्ट प्रोडक्ट. अरे वा. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगितलं होतात ना की मम्मीवरती असे पण सर्व ड्रेसेस आणि टॉप सूट करतात, तर मम्मीने बघा इन्स्पायर होऊन घेतलेला आहे. छान आहे, कलर छान आहे. हे 2 झाले ना तुझे. मस्त. आणि काजल तू काय घेतलंस? परत एक ड्रेस वा. अम्ब्रेला मध्ये, पण याला फक्त साइड कट आहे. साइड कट आहे. अम्ब्रेला आहे, पण हे नवीन फॅशन अशी निघाली आहे साइड कटची. साइड कटची. हा. आणि अजून एम्ब्रॉयडरी असेल. आणि अजून एक ड्रेस. हा लास्ट. लास्ट म्हणजे आता परत कधी घेणारच नाही. नाही, म्हणजे या 3 मधून लास्ट असं. वा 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 वा, छान, मस्त. आता घालून पण दाखवली असते, पण आता आम्ही ना जरा थकलो आहे. आता झोपणार आहे. हा.
आता नाही एवढं काय- जेवलो ना, मग जेवल्यावर त्याची सुस्ती येते. हा कोण कोण असे सांगा की जेवायच्या अगोदर खूप एनर्जी असते, पण हा. जेवण झालं ना की एकदम सुस्ती आणि कोण येते. कोण उलटे होतात की जेवायच्या अगोदर एकदम ढिल्लं असं, पण जेवल्यानंतर एनर्जी येते. काय काय माणसाला जेवल्यानंतर एनर्जी येते आणि चांगली ताट होतात, हा. पण काय काय माणसं जेवल्यानंतर आडवी पडतात. आलंच येतं की झोपायला वाटतंय ना. तर आज आम्ही खूप काय काय केलं ना. तर इथे बघा आमची वन डे ट्रिप इकडे झालेली आहे. मम्मीला आणि पण आमची शॉपिंग पण झालेली आहे. चांगली आता आपली. ड्रेस घालायला लागल्यावर आहे ना, घालायला तेवढे कमीच पडतात हो आणि प्रत्येक टायमाला तोच घालू शकत नाही, बरोबर आहे. म्हणून नवीन नवीन घ्यायला लागतायत. हो आणि कसं काय होतं माहितीये का, कधी कधी आमचं ह्या घरी राहत आहे, तर कधी कधी नवीन घरात, तर कधी कधी गावी जात आहे. हा, तर सर्वीकडे गावाला असे पहिले- डिवाइड होतात आहेत. पहिले तर गावाला सगळं सामान राहिलंय, कपडे सकट सगळं, भांडी पण सगळं अडकून पडलंय गावाला. आता त्याच्यानंतर मुंबईला आलो, आता मुंबईवरून पण आपल्या नवीन घरामध्ये सगळं सामान गेलंय. तर थोड्या दिवसांनी सर्व एकत्र होणार आहे आणि मग कपडेच कपडे होणार आहे. तर होणार आहे. असा आमचा दिवस पण गेला. आम्ही तुमच्याशी सर्व शेअर केलं. तुम्हाला पण कसं वाटलं आम्हाला सांगा. आणि आता मम्मीने सर्व जेवलेली आहेत, काजल मी सर्व जेवलेलो आहे. औषधं पण घेऊन झालेली आहेत है ना. सगळं झालंय काम. आता मस्त फक्त बेड रेडी झोपायचं आहे. आपलं बेडशीट टाकलेलं आहे चांगलं. हे काय अंगावर घ्यायचं. आणि अंगावर घ्यायचं किती हे आहे बघ ना, जाड आहे ना मी. जाड आहे, गोदडी टाईप आहे. आणि माझ्या हाताला बघा लागलं आहे ट्रेनमधून येताना. ते काय थोडंसं म्हणून कधी पण आपल्या सोबत ना आपल्या machine हे बघा अशी ट्यूब असायलाच पाहिजे. ही माझ्या बॅगेत नेहमी असते, म्हणजे कधी काय लागलं वेगळं थोडंफार तर आपण असं लावू शकतो. मग आपलं हे काय अंगावर घ्यायला एकदम रेडी आहे. AC ऑन आहे, थोड्या वेळानंतर बंद होणार आहे. हा. माणसं रेडी आहे. आता आम्ही सर्व झोपतो. आणि तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण झोपा. तुम्ही पण झोपा, चांगले राहा, पाणी पिया आणि स्माईल करत राहा. तुम्हाला पण थम्सअप आणि बाय बाय. बाय बाय. बाय.